मित्रांनो, आज आपण अशा एका अभिनेत्रीविषयी जाणून घेणार आहोत की ज्यांचा आवाज अत्यंत मृदू आणि गोड आहे, त्याचप्रमाणे त्यांचं चतुरस्त्र अभिनय आपल्या सर्वांना मंत्रमुग्ध करून टाकतो. त्या अत्यंत हाडाच्या प्राणीप्रेमी असून त्यांच्याकडे 8 मांजरी आहे आणि त्या 8ही मांजरीच्या आईची भूमिका पार पाडतात. त्या म्हणजे अत्यंत लढवय्या आणि प्रेरणादायी व्यक्तिमत्व जुई गडकरी. आज आपण मराठी मालिका क्षेत्रामधील नावाजलेल्या अभिनेत्री, त्याचप्रमाणे एक उद्योजक असणाऱ्या जुई गडकरी यांची संपूर्ण बायोग्राफी बघणार आहोत. मित्रांनो, आपल्याला थोडंसं जरी लागलं किंवा 8-10 दिवस आपल्याला ॲडमिट केलं तर सततच्या गोळ्या, औषधं आणि ट्रीटमेंटमुळे आपल्याला अक्षरशः कंटाळा येतो. परंतु जुई गडकरीने 2013 पासून ते 2021 पर्यंत अनेक आजारांना तोंड दिलेलं होतं. त्यांना कधीही न बरा होणारा रिह्युमेटॉइड आर्थरायटिस हा दुर्मिळ आजार झाला होता. या काळामध्ये त्यांना अनेक शारीरिक आणि मानसिक धक्के बसले, परंतु त्या खचल्या नाही. त्यांनी येणाऱ्या संपूर्ण परिस्थितीला निडर वृत्तीने आणि लढवय्या वृत्तीने तोंड दिले आणि आज त्या आपल्या सर्वांच्या समोर अत्यंत फिट आणि फाईनरित्या उभ्या आहेत. चला तर मग मित्रांनो, जुई गडकरी यांच्या अत्यंत प्रेरणा देणाऱ्या, लढवय्या आणि असामान्य बायोग्राफीला सुरुवात करूया. नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे गणेश भक्ता, इन्फॉर्मेटिव्ह गणजी. मराठी भाषेतील वेगवेगळ्या विषयांची माहिती जाणून घेण्यासाठी वरती आय बटनवर मी काही व्हिडिओज दिलेले आहे, ते नक्की बघा. आणि आपला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब देखील करा. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो, जुई गडकरी यांना मी एक सॅल्यूट देऊ इच्छितो त्यांच्या लढवय्या वृत्तीला आणि त्यांच्यासाठी खरंच टाळे वाजवू इच्छितो. ही बायोग्राफी बनवताना मित्रांनो अक्षरशः एवढी प्रेरणा आली होती माझ्यामध्ये, इतकी ऊर्जा येत होती की आपण छोट्या छोट्या गोष्टींनी थकून जातो. आणि ही व्यक्ती 8 वर्षापासून किती भयंकर भयंकर आजारांना तोंड देऊन आज आपल्या सगळ्यांसमोर उभ्या राहिल्या आणि आज त्या 108 सूर्यनमस्कार घालतात, ते पण कुठलंही पेन विरहित, म्हणजे कुठलंही दुःख त्यांना होत नाही. खरंच जुई मॅम, तुमच्याप्रती मी इतका आदर व्यक्त करतो की तुम्ही आमच्या सगळ्यांसाठी ना एक प्रेरणा म्हणून उभ्या राहिलेल्या आहेत. जुई मॅडम, तुमची बायोग्राफी सगळ्यांना खूप जास्त प्रेरणा देणारी आहे की आपण कुठल्याही आजारातनं कधीही बरे होऊ शकतो, फक्त आपला स्वतःवर तेवढा विश्वास हवा. चला तर मग मित्रांनो, आजच्या दी वन अँड ओनली आणि सर्वात प्रेरणादायी बायोग्राफीला सुरुवात करूया. जुई गडकरी यांचा जन्म महाराष्ट्र राज्यातील कल्याण या शहरात 8 जुलै 1988 रोजी झाला. त्यांचं मूळ गाव कर्जत असून जुई गडकरी यांनी आपलं शालेय शिक्षण रॅन इंटरनॅशनल स्कूल आणि नंतरचं पुढील शालेय शिक्षण हे सेंट ऑगस्टिन हायस्कूल येथून पूर्ण केलेले आहे. तसेच त्यांनी आपलं कॉलेजचं शिक्षण चांदीबाई हिम्मतलाल मनसुखानी कॉलेज उल्हासनगर येथून पूर्ण केलं, तर त्यांनी आपलं मॅनेजमेंटचं शिक्षण हे वेलिंगकर इन्स्टिट्यूट मॅनेजमेंट डेव्हलपमेंट अँड रिसर्च सेंटर मुंबई येथून पूर्ण केलेलं आहे. त्या उच्च शिक्षित असून त्यांनी BMM ही पदवी घेतली व त्यानंतर त्यांनी ॲडव्हर्टायझिंग आणि पब्लिक रिलेशनमधून MA शिक्षण पूर्ण केलं. तसेच त्यांनी मार्केटिंगमधून आपलं MBAचं देखील शिक्षण पूर्ण केलेलं आहे. जुई गडकरी ह्या अत्यंत हुशार विद्यार्थिनी होत्या, त्यांना आपलं ग्रॅज्युएशनच्या वेळी गोल्ड मेडल देखील भेटलेलं आहे. जुई गडकरी यांच्या वडिलांचे नाव केतन गडकरी असे असून ते एक नाट्य लेखक आणि रिदमिस्ट म्हणून काम करतात, सोबतच ते कविता देखील करतात. तसेच जुई गडकरी यांच्या आईचे नाव हे नेत्रा गडकरी असून त्या MTNL या कंपनीत काम करतात. फार कमी लोकांना माहीत आहे की जगप्रसिद्ध सुप्रसिद्ध मराठी लेखक आणि कवी राम गणेश गडकरी हे जुई गडकरी यांचे पंजोबा आहेत. जुई गडकरी ह्या आपल्या आई वडिलांना एकुलता एक आहे, परंतु कर्जतमध्ये ते संपूर्ण जॉईंट परिवारात राहतात. त्यांची संपूर्ण स्वतःच्या मालकीची एक बिल्डिंग देखील आहे. जुई गडकरी यांना लहानपणापासून प्राण्यांची प्रचंड आवड होती. त्यांच्या कर्जतच्या घरी मांजर, कुत्रे, उंदीर, कोंबड्या, ससे, पोपट, मासे, खारुताई, गोगलगाय असे अनेक प्राणी त्यांच्या घरी राहत असे. असे या सर्व प्राणी पक्ष्यांमधून त्यांच्या घरातील अविभाज्य घटक ठरले ते म्हणजे मांजर. मांजर आजही त्यांच्या घरातील सर्वात लाडक्या सदस्यांपैकी एक आहे. आपलं शिक्षण पूर्ण झाल्यानंतर झी वाहिनीवरील प्रोग्राम डिपार्टमेंटमध्ये ॲज अ असिस्टंट डायरेक्टर म्हणून जुई गडकरी यांनी काम करायला सुरुवात केली.
मैत्रिणीसोबत एकदा अचानक ऑडिशनला त्या कर्जतच्या स्टुडिओमध्ये गेल्या आणि तेथे त्यांची निवड झाली. जुई गडकरी यांनी जून 2010 साली आलेल्या ई टी व्हीवरील बाजीराव मस्तानी या मराठी मालिकेतून आपल्या अभिनयाचा श्री गणेशा केला आणि मराठी मालिका क्षेत्रात पाऊल ठेवले. जुई गडकरी यांनी 2010 साली त्याच वर्षी आपली दुसरी आलेली मालिका माझ्या प्रियेला प्रीत कळेना यात अभिनय केला. जुई गडकरी यांच्या दोन्ही मालिकेतील भूमिका थोड्या छोट्या होत्या त्यामुळे त्या प्रेक्षकांच्या जास्त काही लक्षात राहिल्या नाही. परंतु जुई गडकरी यांनी ॲज अ लीड अभिनेत्री म्हणून प्रथमच काम केले ते स्टार प्रवाहावरील 2011 साली आलेल्या पुढचं पाऊल या मालिकेत. पुढचं पाऊल या मालिकेत त्यांनी साकारलेली कल्याणी ही भूमिका प्रेक्षकांना अक्षरशः आवडली. या भूमिकेचे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळे फॅन तयार झाले आणि याच मालिकेतून संपूर्ण महाराष्ट्रात त्यांचा एक सेपरेट आणि मोठा चाहता वर्ग तयार झाला. सगळं काही सुरळीत चालू असताना अचानक 2013 साली त्यांच्यासोबत एक वेगळा प्रकार घडला जिथून त्यांच्या आयुष्यात अनेक उतार येत गेले. परंतु या सर्व उतारांवर त्या पुन्हा चढाई करू लागल्या. 2013 साली एक सह्याद्रीचा डान्स इव्हेंट करून त्या घरी येत होत्या. अचानक त्यांचे पाय दुखायला लागले. त्यांना वाटलं डान्समुळे होत असेल, परंतु दुसऱ्या दिवशी त्यांना बेडवरून देखील उठता येत नव्हतं. त्यांची मान देखील पूर्णपणे आखडून गेलेली होती. डॉक्टरकडे गेल्यावर काही टेस्ट केल्यानंतर त्यांना कळले की मणक्यात सर्व्हिकल लंबरमध्ये कॉर्ड कॉम्प्रेशन आहे आणि स्पाईन डॅमेज आहे. त्यांना एक महिना संपूर्णपणे बेड रेस्ट सांगितले आणि सगळ्या गोष्टी जसं की जिम, ट्रेकिंग, बॅडमिंटन हे सगळं बंद करायला लावलं. तसेच मणक्याला त्रास होईल अशी कुठलीही गोष्ट त्यांना करायला लावली नाही. त्यातच त्यांचे काही वर्ष निघून गेले. पुन्हा काही वर्षांनी त्यांना त्रास व्हायला सुरुवात झाले, वजन वाढले. म्हणून ते चेक करायला परत एकदा डॉक्टरकडे गेले असता त्यांना थायरॉईड हा आजार आहे हे देखील त्यात निष्पन्न झाले. यातच त्यांच्या वयाची 4 वर्ष निघून गेले. एवढं सगळं करून देखील दुखणं काही कमी होत नव्हतं आणि दुखणतेची तीव्रता अजून देखील वाढत होती. त्यामुळे त्यांनी पुढचं पाऊल ही मालिका सोडली. अगदी 4-5 पावलं चाललं जरी त्यांना दम लागत होता आणि त्यांना लगेच बसावं लागत होतं. अशाने त्या पुन्हा एकदा डॉक्टरकडे गेला. त्यांना ब्रेनचा MRI करायला सांगितलं. आता मात्र थोडंसं त्यांना टेन्शन आलं होतं. त्यात जे निष्पन्न झालं ते ऐकून त्या पूर्णपणे खचल्या. त्यांना प्रोलॅक्टिक ट्युमर होता, तो देखील पिट्युटरीमध्ये. त्यांना आठवड्याला ट्युमरची एक गोळी चालू झाली, मायग्रेन चालू झाला. एकदा त्यांचं डोकं दुखायला लागलं की 20-20 दिवस डोकं दुखणं थांबत नव्हतं. यातच त्यांची 2 वर्ष हळूहळू निघून गेले. हे सगळं नंतर हळूहळू ठीक होत असताना त्यांना अतिभयंकर चक्कर येऊ लागल्या. त्या पुन्हा एकदा डॉक्टरकडे गेल्या तेव्हा तिथे त्यांना जे कळलं ते फार भयावह आणि अमान्य होतं. ते म्हणजे त्या RA पॉझिटिव्ह होत्या, म्हणजेच त्यांना रिह्युमेटॉइड आर्थरायटिस हा दुर्मिळ आजार होता. रिह्युमेटॉइड आर्थरायटिस हा असा एक आजार आहे जो बरा होत नाही. यात रुग्णाचे सगळे सांधे जॅम होतात, एक एक अवयव त्याच्या विळख्यात जातो. जुई यांचे केस गळत होते, भुवया गळत होत्या, डोळ्याच्या पापण्या देखील गळत होत्या. एवढं सगळं करून हे सगळं होत असताना बघून त्यांनी एके दिवशी आपल्या सगळ्या गोळ्या औषधा फेकून दिल्या. परंतु त्यांनी मनाशी एक पक्की गाठ बांधली की काहीही झालं तरी रेग्युलर व्यायाम आणि योगा करायचा. अशातच कोविडचा विळखा आला. त्या ठाण्यातील त्यांच्या घरी एकट्या आणि 8 मांजरींसोबत अडकल्या. त्या मांजरींना 4 पिल्ले झाले आणि जुई यांचा सगळा वेळ त्या मांजरांच्या आणि त्या पिल्लांच्या संगोपनात आणि पालन पोषणात गेला. हळूहळू त्यांचं दुखणं कमी होऊ लागलं. त्यामागील कारण म्हणजे त्यांनी पूर्णपणे व्हेज आहार घ्यायला सुरुवात केली होती. तसेच नियमित योगा, नियमित व्यायाम या सर्व गोष्टींनी त्यांचा आजार हळूहळू बरा होत गेला. आजही त्या पूर्णपणे बऱ्या झालेल्या नाहीत, परंतु आता त्यांना काही दुखत नाही. त्या नियमित 108 सूर्यनमस्कार घालतात, ते देखील पूर्णपणे पेनलेस होऊन. जुई यांचा हा प्रवास नक्कीच सोपा नव्हता. कित्येक वेळा त्यांची रोगट म्हणून चेष्टा देखील केली गेली. परंतु आपल्या गुरुचा आशीर्वाद, आपल्या गुरुचं बळ आपल्या पाठीशी असेल आणि आपल्यात आत्मविश्वास आणि न थकता काही काम करायची जिद्द असेल तर सर्व गोष्टी शक्य होतात असे ते नेहमी सांगतात. एवढ्या सगळ्या भयंकर प्रवासात देखील जुई गडकरी या काम करत होत्या. सरस्वती, बिग बॉस मराठी सीझन 1, वर्तुळ आणि सिंगिंग स्टार या कार्यक्रमामध्ये त्यांनी कामे केलेली आहेत. जुई गडकरी यांनी 2017 ते 2020 पर्यंत हे वेगवेगळे कार्यक्रम आणि मालिकांमध्ये काम केलेलं होतं.
2022 त्यांनी पुन्हा एकदा कमबॅक केलं. ते डिसेंबर 2022 आलेल्या स्टार प्रवाहावरील ठरलं तर मग या मालिकेतून यात त्यांनी सायली ही भूमिका साकारली आणि त्यांची ही भूमिका आणि संपूर्ण मालिका महाराष्ट्राच्या घराघरात आवडली जाऊ लागली. जुई गडकरी यांना मांजरांसोबत वेळ घालायला खूप आवडतो. त्यांच्या लहानपणी त्यांच्या घरी तब्बल 12 मांजरी होत्या तर आज 2022 त्यांच्याकडे 8 मांजरी आहेत. तसेच जुई यांना चित्रकलेची आणि गाण्याची देखील प्रचंड आवड आहेत. फावल्या वेळेत ह्या गोष्टी देखील त्या करतात. जुई गडकरी यांच्या वडिलांकडे फार पुरातनकालीन आयुर्वेदिक ग्रंथ आहेत. याच ग्रंथाच्या साह्यातून त्यांनी 3 प्रकारच्या तेलाची निर्मिती केली. या पुरातन ग्रंथांच्या साह्यातून जुई गडकरी यांनी जे तेल बनवले होते त्या तेलांचा उपयोग त्यांनी आधी स्वतःवर केला आणि या वेगवेगळ्या आजारांमधून त्या मुक्त झाल्या. ते तेल म्हणजे सांधेदुखी, केस गळती आणि केस पांढरे होणे यावर होते. या तेलांचा ते ऑनलाईन आणि ऑफलाईन व्यवसाय देखील करतात. जुई गडकरी यांना फिरण्याची देखील प्रचंड आवड आहे. त्यांनी इटली येथे सोलो ट्रिप देखील केलेली आहे. या ट्रिपमधून त्यांचा आत्मविश्वास हा प्रचंड वाढला होता. जुई गडकरी यांच्यासोबत एक प्रसंग देखील घडला होता. तो म्हणजे जुई गडकरी यांचा फोटोचा गैरवापर करण्यात आला होता. एक विधवा पुनर्विवाह संस्थेने त्यांचा फोटो वापरून त्यांच्या फोटोवर आक्षेपार्ह संदेश लिहिलेला होता. याबद्दल जुई गडकरी यांनी कायदेशीर पोलीस कंप्लेंट केली आणि ते अकाउंट बंद केले होते. जुई म्हणतात की असे कुठलेही प्रकार दिसले की त्यावर कडक आणि कायदेशीर कारवाई देखील केलीच पाहिजे. त्यांनी पोलिसांचे देखील खूप आभार व्यक्त केले होते. जुई गडकरी या सोशल मीडिया साईटवर प्रचंड ॲक्टिव्ह असतात. त्यांची मराठीतून व्यक्त होण्याची पद्धत मला प्रचंड आवडते. आपल्याला ज्या भाषेने मोठं केले, आपण ज्या भाषेत काम करतो आणि जी आपली मातृभाषा आहे त्यात व्यक्त होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यांना इंस्टाग्राम या साईटवर 212K म्हणजेच 212,000+ जास्त फॉलोअर्स असून त्यांच्या फेसबुक पेजवर 61K म्हणजेच 61,000+ जास्त फॉलोअर्स आहे. अशा या आपल्या निढर, लढवय्या, प्रेरणा देणाऱ्या आणि सर्वांच्या लाडक्या जुई गडकरी यांना आपल्या इन्फॉर्मेटिव्ह गणाजी या यूट्यूब चॅनलकडून पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि खूप सदिच्छा. मित्रांनो, हा व्हिडिओ ज्यांनी पूर्ण बघितला असेल तर व्हिडिओ संपता संपता जुई गडकरी यांच्याविषयी कमालीचा आदर सगळ्यांच्या मनात आपोआप आला असेल. जुई गडकरी यांच्या लढवय्या वृत्तीला आणि त्यांनी देणाऱ्या प्रेरणेला आपण शब्दामध्ये वाटूच शकत नाही किंवा शब्दामध्ये मांडूच शकत नाही. एवढा तुफान त्यांचा हा प्रवास होता. जुई गडकरी, तुमच्या येणाऱ्या पुढील वाटचालीसाठी आमच्या इन्फॉर्मेटिव्ह गणजी या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा आणि खूप सदिच्छा. तुमचे पुन्हा एकदा खूप आभार व्यक्त करतो मी माझ्या चॅनलच्या आणि माझ्या व्ह्यूवर्सच्या वतीने. आणि मला खरंच परमानंद होत आहे की मी तुमच्यासारख्या लढवय्या व्यक्तीची बायोग्राफी बनवली. जुई गडकरी, तुमच्या प्रवासामुळे आम्हा सगळ्यांना खूप प्रेरणा भेटली आहे. तुमच्याकडून आम्ही हेच शिकलो की आयुष्यात काहीही झालं थांबायचं नाही, घाबरायचं नाही, न थकता न घाबरता आणि विश्वासाने सर्व गोष्टी करायच्या, सगळ्या गोष्टी पूर्ण होतात. तुम्हाला तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी खूप शुभेच्छा. मित्रांनो, तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग मित्रांनो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.